नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कोकणातील भेट घेऊन आलेली आहे. म्हणजे सांगायला बोललं तर तुम्हाला आमच्या कोकणातील मिठाईच आहे ही. मुंबईकर जरी आले किंवा आमच्या घरात काही जरी कार्यक्रम जरी असला आणि कुणाच्या पाहुणेरावण्यांच्या घरी जरी जायचं असेल तर आम्ही खोबऱ्याची कापा, उकड्या तांदळाचे लाडू अशा भेटवस्तू नेतो. म्हणजे मिठाई हा प्रकार कमीच आहे, म्हणजे कोकणामध्ये होता. आता सगळेजण घेऊन जातात, पण पहिली जी माणसं जी होती ना ती अशी खोबऱ्याची कापा आणि उकड्याच्या तांदळाचे लाडू असे घरी न्यायचो आम्ही. माझी आजी आहे ना, जर गावावरून येणार असते ना तेव्हा आम्हाला अशी खोबऱ्याची कापं, लाडू, उकड्या तांदळाचे किंवा काजू असे भाजून ना घरातले आणायची. खूप छान लागायचे आणि ती टेस्टच खूप वेगळी होती. आता आजी नाही आहे, पण तिच्या आठवणी आहेत. तर मी आज तिने जी पद्धतीने आम्हाला जी खोबऱ्याची कापं पाठवायची ना त्या पद्धतीत मी तुम्हाला खोबऱ्याची कापं दाखवते. आणि खूप टेस्टी आहे आणि कमी साहित्यात आहे. ते जास्तीत जास्त 2 किंवा 3च साहित्य आहे, एकदम कमी. फक्त त्याचं बनवण्याची जी पद्धत असते ना ती वेगळी असते. काही जण वेगळ्या पद्धती बनते, पण मी माझ्या आजीच्या पद्धतीत बनवणार आहे. एकदम सोपी आणि एकदम मस्त अशी ना वडी तर एक नंबर. तोंडात घातल्यावर वेगळ्या. तुम्ही मला साखर घातली म्हणजे एकदम कडक होणार असं काही नाही आहे. एकदम अशी मऊ ना तोंडात घातली एकदम मस्त विरघळणार आहे. तर माझी आजी जी बनवायची त्या पद्धतीत तुम्हाला दाखवते. आता मी काय केलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर ओलं खोबरं मी 2 वाटीभर घेतले, चांगलं असं ना दाबून घेतलेलं आहे. आणि त्याच प्रमाणात मी 2 वाटी साखर सुद्धा घेतलेली. तर ही आहे ना हाताने चुरून घ्यायची चांगलं ना 5 मिनिटं तरी अशी चुरून घ्यायची. म्हणजे त्याला चांगलं ना असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर काही जणांची पद्धती वेगवेगळ्या असतात, पण माझी जी आजी पद्धतीत बनवायची मला खूप आवडायचं आणि मी त्याच पद्धतीत करते. मला जर कधी करायचं असेल तर मग मी तुमच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर केला आहे की मी ज्या पद्धतीत करते ते. तर असं मी चुरून घेतलं. आता ह्याला ना चांगलं असं साखरेला सगळं असं थोडंफार पाणी सुटलेलं आहे आणि साखरसुद्धा आधी विरघळलेली आहे. तर ह्याला मी तूप वगैरे काही वापरणार नाही, अशामध्येच करणार आहे. आणि तुम्हाला मी दाखवते कसं करायचं आहे. तर असं आपलं ढवळत राहायचं आहे आणि मला किती मिनटं लागली आहेत ना ते पण सुद्धा मी सांगणार आहे तुम्हाला. तर आता मी हे चांगलं ना ढवळून घेते. तर ह्याला फक्त बारीक. तर माझी आजी ना अशी चुलीवर करायची मस्तच आणि भरपूर असं खोबरं. आता नारळ पण खूप महाग झालेलं आहे, पण आम्ही आता 2 नारळ घेतलेले आहेत, त्याच्याने एवढं खोबरं निघालेलं आहे. आणि माझी आजी तर अशी भरपूर पाठवायची भरून. तर आता आठवणी राहिल्या आहेत, पण तिची जी रेसिपी आहे ती माझ्या लक्षात आहे, तर मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर मस्त असं ना खोबरं हे भाजत राहायचे. बारीक गॅसवर हे सगळं भाजत राहायचं आहे सारण हे, आणि भाजून घ्यायचं आहे चांगलं. तर आता ह्याला ना मी एक ताट घेणार आहे. तर आजी आमची काय करायची, पाटावर करायची आणि असं खोबरेल तेल लावायची. पण मी आता तूप लावलेलं आहे ताटाला आणि मग थापायची ते. आता ते बऱ्यापैकी हे सारण व्हायला आलेलं आहे. पण हे बघायचं जर तुम्हाला असेल ना तर काय करायचं आपण माहिती, एक ताट घ्यायचं, ताटामध्ये थोडंसं सारण ना काढून ठेवायचं आणि जरासं गार होऊन द्यायचं आहे. आणि ना लक्षात ठेवा, गॅस बंद करायचा नाही. जेवढा तुम्ही गॅस बंद करणार ना तेवढा तो ना सुका कोरडा पडत जातो. त्याच्यामुळे ना गॅस चालूच ठेवायचा आहे. जेव्हा तुम्हाला एक खोबऱ्याची कापं करायची असेल ना तेव्हा तुम्ही गॅस बंद करायचा आहे, लक्षात ठेवा, नाहीतर मग तो कोरडा पडत जातो. आता हे ना बघा मस्त असा गोळा तयार झालेला आहे, म्हणजे हा वड्या पडायला तयार आहे ही खोबऱ्याची कापा. आता मी ह्याच्यात काही वेलची पावडर वगैरे घालणार नाही, कारण माझी आजी अशी वेलची पावडर वगैरे काही घालायची नाही, एकदम साध्या सिंपलमध्ये करायची पद्धतीमध्ये. त्याच पद्धतीत मी तुम्हाला दाखवले. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेलची घाला, थोडे ड्रायफ्रुट्स घाला, काजू वगैरे, पण मी नाही घातले. मी ती आहे आजीच्या पद्धतीतच केलेलं आहे. आता गॅस बंद केला आणि लगेच ह्याच्यामध्ये ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. जरासुद्धा थंड करायचं नाही. जर थंड केला तर तुमची खोबऱ्याची जी कापाचे ना कडक होऊ शकतात आणि मग ते तसे होणार नाही. मग तुम्हाला परत ते गरम करावं लागणार. त्याच्यापेक्षा तुम्ही असं करायचं आहे. आता बघा मी हे सारण घालून घेतले, गरमच आहे. आता हे जे चमच्याला वगैरे लागलेलं आहे ते काढून घेते आणि मग आपण काय करायचं, एक ताट घ्यायचं, त्याला तूप लावायचं किंवा तेल लावा तुमच्यावर जे अवेलेबल असेल त्या वस्तूंनी, आणि त्याला मग आपण थापून घ्यायचं आहे. फटाफट हे करायचं आहे. आणि बघा आत्ताच हे कोरडं पडायला लागलेलं आहे, म्हणजे हे लगेच कोरडं पडतं. जरी गॅस तुम्ही बंद केला तरी कोरडं पडणार आहे. त्याच्यामुळे हे फटाफट करायचं आहे. आता हे मी थापून घेते, असं पातळ ना थापून घ्यायचं. आता आपण हे सगळं थापून घेतल्यानंतर ना आपल्याला कट करून घ्यायचं आहे. लगेच थंड झाल्यावर कट करायचं नाही, आधीच कट करून घ्यायचं आहे, नाहीतर ते तुकडे पडू शकतात आणि मग असे वड्या पडणार नाही. तर टेस्ट तीच आहे, फक्त ते आपल्याला वडी पडली पाहिजे म्हणून ते आपल्याला आकार पाहिजे म्हणून. आता तुम्ही असंही खाऊ शकतात, खूप अप्रतिम आहे. आता बाकीचा काही चुरा वगैरे निघणार तो मी नंतर तसाच खाणार आहे. जेवढ्या वड्या पडतील तेवढ्या वड्या काढून घेणार आहे मी. तर मस्तपैकी अशा मी वड्या हे पाडून घेते आणि मग 10 मिनटं आपण थंड करायचं, कारण गरम आहे थोडंफार हे, आणि नंतर आपल्याला काढायचं. किंवा तुम्हाला आत्ता काढायचं तर काढू शकता, पण मी 10-15 मिनटानंतर त्याला थंड करणार, नंतर मी काढणार या वड्या आणि मग तुम्हाला दाखवते वड्या. तर हे बाकीचा जर चुरा निघाला साईडचा ना तर ते थोडंफार निघतंच मोस्टली.
त्यानंतर तुम्ही ते वाटीत घेऊन खाऊ शकता. आणि आता हे बघा असं वड्या मी काढून घेते. तर वड्या काय काय जरा उचलताना तुटल्या आहेत, काय काय असं मस्त त्रिकोणी निघालेल्या आहेत खूप छानपैकी. आणि बघा फक्त जरा आधीच तुम्ही व्यवस्थित जर सुरी त्याला मारली ना खालीपर्यंत, तर ती बरोबर वडी लगेच सुटली जाते. जर खालीपर्यंत सुरी नाही लागली त्या वड्यांना तर जरा प्रॉब्लेम होतो काढायला. पण ही वडी जेव्हा काढायला मी जात होती ना तर सगळ्याच वड्या एकत्र येत होत्या, कारण बऱ्यापैकी सुकलं होतं ते त्याच्यामुळे. तर आता मी हे बघा तुम्हाला तरी दाखवते. मस्त अशी ना खूपच छान आहे. मी वेलची पावडरसुद्धा घातली नाही तरी टेस्ट अप्रतिम. बघा तोडून दाखवते, जरासुद्धा कडक झालेली नाही. तोडताना बघा एकदम मऊ आहे. तर ही वडी फक्त दिसायला अशी कडक दिसते पण खाताना एकदम मऊ आहे. तर कशा वाटल्या ह्या ना खोबऱ्याच्या कापा मला नक्की सांगा. आणि मी सांगायला विसरली का ह्या खोबऱ्याच्या कापा करायला मला 20 मिनटं लागले, जास्त नाही लागलेले. फटकन होतात, फक्त जरा व्यवस्थित मंद गॅसवर भाजावं लागतं म्हणून जरा वेळ लागतो. तर एकदा ना ह्या पद्धती म्हणजे माझ्या आजीच्या पद्धतीत एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि तुमच्याकडे पण अशाच खोबऱ्याच्या कापा करतात का वेगळ्या पद्धतीत करतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खोबऱ्याची कापा आवडला असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि खाऊकसुद्धा या आणि एकदा करून पहा, खूप छान आहे. मिठाईपेक्षा तर ही सर्वात बेस्ट आहे मिठाई. आणि कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.